नमस्कार, आस्वाद आपलीपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला एकदम स्ट्रीट स्टाईल शेजवान चटणी, ती सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीत कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर इथे मी संखेश्वरी मिरची घेतलेली आहे। ती मी 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती। गरम पाण्यात ठेवली तरी सुद्धा चालेल किंवा थंड ठेवली तरी सुद्धा चालेल, पण 1 तास आधी भिजत ठेवायची। त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यावर थोडी बेडगी मिरची वापरायची, पण त्याने कलर एकदम लाल येतो। पण मी ती नाही वापरले कारण ती जास्त तिखट असते म्हणून। आणि मी त्यातल्या बिया वगैरे काढून घेतल्यात आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतल्यात ह्या मिरच्या आपल्या। आणि बारीक वाटून घेतल्यानंतर इथे मी फ्राय पॅन ठेवलेला आहे तापत। तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे। आता आपल्याला शेजवान चटणी बनवायची आहे म्हटलं तेल थोडं जास्तच लागतं, तर इथे तेल घातलेलं आहे। तेल चांगलं तापल्यानंतर 1 मोठा चमचा लसूण मी बारीक कापून घेतलेली आहे, एकदम बारीक कापून घ्यायची आहे आपल्याला। तर ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तिला चांगलं फ्राय करायचं आहे त्या तेलामध्ये। तर लसूण जेवढी मी घेतलेली आहे तेवढ्याच मापाने, तेवढ्याच मोठ्या चमच्याच्या मापाने तेवढंच मी आलंसुद्धा बारीक कापून घेतलेलं आहे। तर हे बघा, इथे आलंसुद्धा मी तेवढंच घेतलेलं आहे, बारीक कापून घ्यायचं आहे ते सुद्धा। आणि हे आपल्याला कापूनच घ्यायचं आहे बारीक, कारण त्यानेच आपल्या चटणीला छान अशी टेस्ट येते। तर हे जे आपलं आलं लसूण आहे ते चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये। आणि हे बघा, आलं लसूण चांगला असा कलर आपला आलेला आहे, असं थोडा लालसर असा कलर करून घ्यायचा आहे आपल्याला। तर त्यानंतर मी जी आपण मिरची वाटून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये। तर इथे मिरचीची मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, अजिबात कुठे जाड अशी ठेवलेली नाही आहे। तर ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे मिरची आपल्याला तेलामध्ये, त्या पेस्ट मिरचीची आलं लसूणमध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे। आणि ही चटणी खरंच खूप छान होते। आपण जी घरी बनवतो, बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण अशा प्रकारे ही चटणी घरी बनवू शकतो आणि म्हणजे अशी टिकून राहते, 1-2 महिनासुद्धा टिकून राहते ही चटणी, लगेच खराब होत नाही। तर हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलं मी आलं लसूणमध्ये आणि आपल्या असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या पेस्ट आहे मिरचीची तिला चांगलं असं तेल सुटलं पाहिजे। तर हे बघा, ते आपल्या पेस्टला म्हणजे चटणीला छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे। आणि मी चांगले तिला शिजवून घेतलेले आहे 3-4 मिनटं मिक्स करून मीडियम गॅसवरती। त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घातलेली आहे, 1 चमचा टोमॅटो सॉस घातलेला आहे, 1 चमचा व्हिनेगर घातलेला आहे त्याच्यामध्ये। त्याच्यानंतर 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे। त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर घातले त्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। पुन्हा आपल्याला तिला 2-3 मिनटं चांगलं मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे। तर हे सर्व आपल्याला ह्या चटणीमध्ये घालायचंच आहे, त्यानेच आपल्या चटणीला छान अशी टेस्ट येते आणि एकदम आपण जशी बाहेरून आणतो तशीची चटणी सेम लागते। तर आपण ही अशा प्रकारे चटणी बनवून ठेवू शकतो, म्हणजे मुलांना वगैरे पाहिजे, कधी काही घरी बनवलं तर त्याच्याबरोबर पटकन देऊ शकतो ही चटणी। तर हे बघा, जर आपल्याला अजून लाल कलर हवा असेल किंवा तिखट हवी असेल थोडी, तर दुसरी बेडगी मिरची येते ती घ्यायची, त्याने आपल्या चटणीला एकदम लालसर कलर येतो। तर मी फक्त 1च मिरची वापरलेली आहे आणि खरंच खूप छान चटणी झालेली आहे। तुम्ही ही चटणी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा